नवीन रेसिपी दाखवणार आहे ही. बटाटे उकडलेले 4 बटाटे आहे ते, बटाटा वडा, मटर वडा फ्राय. अच्छा. हे 4 बटाटे उकडून घेतले, हे आता मॅश करायचे आहेत आपल्याला. मटार पण उकडून घेतलेले आहेत, ते पण बारीक करायचे आहेत. हे अर्धा चमचा हिंग, हे धना पावडर अर्धा चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, 1 चमचा लाल तिखट मिरची पूड, हे चाट मसाला हा 1 चमचा घालायचा आहे. हे तेल फ्रायसाठी, आणि हे त्यावरून कवर करण्यासाठी हे रवा, आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार, आणि चवीपुरतं मीठ. आता हे मी बारीक करून मॅश करून घेते बटाटे. आता मटर पण मॅश करते, बारीक करते एकदम. असे करायचे आणि काय एकजीव करायचे. सगळं एकत्र घालणार, आणि मग हे सगळं मसाले त्याच्यामध्ये घालणार, चाट मसाला वगैरे. थोडासा एक चाट मसाला घालते. असं हे करून घेऊया मिक्स करून एकत्र. आता हे सर्व हिंग, धना पावडर आणि जिरा पावडर हे एकत्र घालून घेऊया पहिलं, आणि थोडी हळद हे घेतलेली आहे ती, आणि तिखट पण सगळं. हे सगळं घालून घेतलं आता याच्यामध्ये. चवीपुरतं मीठ घालूया. बस, आणि सोमटी कोथिंबीर पण घालून घेते, म्हणजे सगळं मिक्स केलं त्याच्यामध्ये. बस झाली, थोडीशी कमी. आता हे सगळं असं तयार झालं आहे मस्तपैकी. आता आपण सगळं एकत्र करून ठेवून देऊया. कुठे कुठे असे मटर राहिले ना, तर आपण बारीक करून घ्यायचे, त्यात आतमध्ये हे करून. राहिले तरी चालतात, असं काही नाही. आता ह्याचे मी असे गोळे बनवून घेते वड्यासारखे. आपल्याला आता गॅस चालू करते, आणि वर तवा ठेवते तापत. तवा तापवला झालं. आता तेल टाकून घेते. तसं तेल जरा तापेल ना. गॅस फास्ट आहे, थोड्या वेळाने बारीक करते नंतर तापल्यावर. हे आता असं घोळायचं रव्याच्या पिठात, रव्यामध्ये. रव्यामध्ये असे घोळायचे.
असं तेल सोडूया थोडं थोडं. तरी किती वेळ भाजायचे ते एका साईडने? 2-3 मिनटं भाजायची. थोडे लाल होईपर्यंत भाजायचे आहेत ते. हे बघा हे असे झाले. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.